मराठी हेल्थ या YouTube चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी पायांना जळवताचा त्रास असेल किंवा हिवाळ्यात बऱ्याच जणांना पायांना भेगा पडतात तर तळपायांना अशा भेगा पडलेल्या असतील तर यासाठी खूपच सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। या उपायाने पायातील जर रक्त जरी निघत असेल तरी एका दिवसातच पायातील रक्त निघण्याचे थांबते आणि भेगा देखील 50% भरल्या जातात। आणि जर तुम्ही हा उपाय न चुकता 8 दिवस केला तर 8 दिवसात तुमच्या पायांच्या भेगा या पूर्णपणे भरून निघतात। यामुळे तुमचे पाय सॉफ्ट आणि सुंदर तर राहतीलच परंतु तुमच्या पायांना ज्या भेगा पडलेल्या आहे त्या देखील अगदी सहजतेने 8 दिवसात भरून निघतील। 8 दिवस हा उपाय तुम्ही रेग्युलर केल्यानंतर फक्त आठवड्यातून 2 ते 3 वेळेस जरी करत गेलात तरी देखील तुमच्या पायांना पुढे देखील भेगा पडणार नाहीत। आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राइब करा कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे आणि अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या घरगुती नॅचरल उपायांनी आपल्या आरोग्याबरोबरच सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होणार। आणि या उपायाबरोबरच पायांची निगा कशी राखावी हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे। तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला याचा पुरेपूर फायदा होणार आहे। यासाठी मी दिवाळीला आपण जे दिवे लावतो त्याचे मेन घेतले आहे। हे बघा याची ही जी वात आहे ही काढून घ्यायची आहे किंवा तुम्ही मेणबत्ती जी असते ती देखील यासाठी वापरू शकतात। आणि हे मेणबत्तीचे मेन याप्रमाणे काढून घ्या किंवा तुम्ही बारीक किसणीने देखील हे किसून तयार करून घेऊ शकतात। हे बघा किंवा तुमच्याकडे अशी किसणी असेल तर त्या बारीक किसणीने तुम्ही किसून देखील हे घेऊ शकतात। हे बघा येथे मी मेन किसून घेतले आहे आणि ही गरम पाण्याने धुतली की लगेचच निघून जाते। 1 चमचा भरून हे मेन घ्यायचे आहे आणि येथे मी राईचे तेल घेतले आहे जो चमचा भरून आपण मेन घेतले आहे त्याच चमच्याने 1 चमचा भरून राईचे तेल टाकायचे आहे। राईचे तेल हे देखील खूप फायदेशीर ठरते कारण राईच्या तेलामुळे हाडे मजबूत तर होतातच परंतु पायांच्या भेगा देखील भरतात व पायांच्या भेगांमधून रक्त येत असेल तर ते देखील निघणे बंद होते। आणि 1 चमचा भरून खोबरेल तेल टाकायचे आहे कारण खोबरेल तेलामुळे देखील पायांच्या भेगा या सॉफ्ट होतात आणि भरून निघण्यास मदत होते। आणि येथे मी कोरपड घेतली आहे। कोरपड तुमच्याकडे घरची असेल तर घरच्या कोरपडचा वापर करा नसेल तर तुम्ही बाहेरची देखील कोरपड वापरू शकता। 1 चमचा एलोवेरा जेल आणि हे छान मिक्स करून घ्या आणि हे छान गॅसवर गरम करून घ्या। छान एकजीव व्हायला हवे इतके हे गरम छान करून घ्यायचे आहे। हे बघा हे छान उकळून तयार झाले आहे। ही पूर्ण एकजीव झाले की हे थंड करायला ठेवायचे आहे। हे बघा हे थंड होत आले की एका डबीत भरून ठेवून द्यायचे आहे। हे बघा पाण्यात काय टाकायचे आहे आणि कोमट पाणी टाकायला आहे। जितके आपले पाय यामध्ये डीप होतील इतके पाणी यामध्ये घ्यायचे आहे। मी यामध्ये जे आपण मीठ खातो ते मीठ टाकायचे आहे आणि यामध्ये थोडासा शॅम्पू देखील टाकायचा आहे। आणि शॅम्पू टाकून यामध्ये किमान 15 मिनिटे तरी पाय डीप करून ठेवायचे आहेत। मीठामुळे पायाच्या ज्या नसा आकडलेल्या असतात त्या देखील मोकळ्या होतात आणि शॅम्पूमुळे काळवडलेली स्किन किंवा
डेड झालेली स्किन आहे ती पूर्णपणे बरी होते आणि याबरोबरच पायांना ज्या भेगा पडलेल्या आहेत त्या भेगा देखील यामुळे स्वच्छ होतात। 15 मिनिटे जर तुमच्याकडे टाइम नसेल तर किमान 5 ते 7 मिनिटे तरी हा उपाय करा आणि थोडेसे ओलसर झाले की तळ पाय आणि पाय देखील घासून घ्यायचे आहे, म्हणजे यावर काही मळ असेल तर ते निघून जाते आणि तळपायाच्या जे भेगा आहेत ह्या देखील स्वच्छ होतात। यामुळे स्किन सॉफ्ट सुंदर देखील राहते। आणि ज्या ठिकाणी मळ साचले आहे त्या ठिकाणी याने छान घासून घ्यायचे आहे। पाय स्वच्छ धुवून घ्या। पाय छान कोरडे करून घ्यायचे आहेत, स्वच्छ पुसून घ्या। हे बघा आपली क्रीम छान अशी सेट झाली आहे। ही क्रीम याप्रमाणे घेऊन ज्या ठिकाणी तुम्हाला तळपायांना भेगा आहेत किंवा ज्या ठिकाणी जळवाताचा त्रास होतो त्या ठिकाणी या छान क्रीमने भरून घ्यायचे आहेत आणि पूर्ण तळपायाला देखील ही क्रीम लावून घ्यायची आहे। याप्रमाणे जर तुम्ही दोन्ही तळपायांना हे रात्री झोपताना लावून घेतले आणि यावर सॉक्स घालून घेतले तर नक्कीच तुमच्या पायाच्या भेगा अगदी सहजतेने भरून जातात आणि या क्रीमने पायांच्या भेगांना एका दिवसातच लगेचच फायदा होतो। मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा। धन्यवाद।